करंजा या हर्सूलची वाट बिकट, रस्ता दुरावस्थेमुळे वाहनधारक त्रस्त, दुरुस्तीची मागणी। पेठ त्र्यंबकेश्वर व तालुक्याला जोडणाऱ्या करंजा आणि हर्सूल रस्त्याची मोठी दुरावस्था झाली आहे। या रस्त्यावरील ससुने ते आमलोन दरम्यानचा रस्ता पूर्ण खड्ड्यात गेल्याने वाहनधारक त्रस्त झाले आहेत। करंजा आणि हर्सूलची वाट बिकट झाल्याने तात्काळ दुरुस्ती करण्याची मागणी परिसरातील नागरिकांकडून करण्यात येत आहे। तर याच रस्त्यावर काही ठिकाणी रस्त्याचे काम अर्धवट करण्यात आले आहे। या रस्त्यावरील साबाई देवी, घनशेत, कुळवंडी, ससुने, अमलन रस्त्यावर लहान मोठे खड्ड्यांनी साम्राज्य निर्माण केले आहे। या रस्त्यावर मोठमोठे खड्डे पडल्याने हा नक्की रस्ता आहे की मोठा खड्डा असा पेज वाहनधारक प्रवाशांना पडत आहे। सध्याच्या स्थिती पावसामुळे भरलेल्या खड्ड्यात पाणी साचल्याने वाहनधारकांना अंदाज येत नसल्याने अपघाताला सामोरे जावे लागत असून लहान मोठे अपघात घडत असल्याने व रस्त्या जीवघेणा ठरत आहे। करंजा हर्सूल रस्त्यावरील ससुने आमलोन रस्ता पूर्ण खचला आहे। पावसामुळे रस्त्यावरील खड्ड्यांमध्ये पाणी साचत असल्याने वाहनधारकास अंदाज येत नसल्याने अपघातास आमंत्रण मिळत आहे। तसेच काही दिवसांपूर्वी पावसातून काही ठिकाणी रस्ता करण्यात आला आहे, मात्र तो किती गुणवत्तापूर्ण असेल याकडे लोकप्रतिनिधींनी जाणीवपूर्वक लक्ष घालावे व रस्त्याची तात्काळ दुरुस्ती करावी अशी मागणी पेठ भारतीय जनता पार्टीचे अध्यक्ष तथा सामाजिक कार्यकर्ते संजय वाघ यांनी केली आहे। नाशिक लोकशाही न्यूज साठी प्रतिनिधी अशोक तांदळे, पेठ।